करूया साजरा. नमस्कार, तुम्ही पाहताय पुणेरी आवाज आणि सचिन दोडके माझ्यासोबत आहे. बरेच त्यांना बरेच कालावधी वाट बघावी लागली की कधी यादीत नाव येत आहे. आता यादीत नाव जाहीर झालेलं आहे. काय सांगाल, कसं वाटतंय? एकदम विश्वासजनक वाटतंय. त्या ठिकाणी पार्टीने मला त्या ठिकाणी पुन्हा एकदा संधी दिली की त्या संधीचं आपण नक्की सोनं करू. पवार साहेब असतील, सुप्रिया असतील, जयंत पाटील असतील, यांनी मोठ्या प्रमाणामध्ये जो विश्वास मला आज या क्रिकेटच्या निमित्ताने दाखवलाय तेव्हा तो विश्वास नक्की सार्थ करून दाखवेन. आणि मोठ्या मताधिक्याने या मतदारसंघामध्ये मी 100% निवडेल. तुम्ही म्हणाल आता की मी अनेक वर्ष काम करतोय या मतदारसंघामध्ये, खडकवासला मतदारसंघामध्ये. सो काय काय कामं अशी आहे की जिथे आता करायची गरज आहे? मी गेली 10 वर्ष खडकवासला मतदारसंघामध्ये काम करतोय. म्हणजे मागच्या वेळेला ज्यावेळेला इलेक्शनला उभं होतो त्यावेळेला देखील मी का त्याच्या अगोदर काम करायला सुरुवात केली. आणि मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी स्थानिक विषय आहेत की ते आतापर्यंत 10-15 वर्षात मार्गी लागले नाही. त्याच्यामध्ये गुंठेवाऱ्याचा जो प्रश्न असेल, ग्रामीण भागातले जे आता नव्याने समाविष्ट झालेली गावं आहेत त्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये कचऱ्याचा, टॅक्सचा आणि पाण्याचा मोठ्या प्रमाणात प्रश्न आहे. तर हा खूप गंभीर होत चालला आहे. तर कशामुळे गंभीर झाला आहे तर त्याची कारण म्हणजे त्या ठिकाणचं जे आपल्याला नियम करून पाहिजे शासनाकडून किंवा महानगरपालिकेत असेल किंवा शासनाचे काही नियम आहेत ते चुकीच्या पद्धतीने असल्यामुळे त्यांना नागरिकांना मोठ्या प्रमाणात समोर जावं लागतं आणि त्याला सगळ्यांना कारणीभूत हे सत्ताधारी लोक. खडकवासला मतदारसंघामध्ये रस्त्याचं आपल्याला फार मोठं समस्या जाणवते, कचऱ्याची जाणवते, यासाठी काही प्लॅनिंग आहे तुमचं? नक्कीच त्या सगळ्याचं प्लॅनिंग मी पुढच्या काळामध्ये नागरिकांपुढे मांडणार आहे आणि ती शक्य आहे. कारण का जर तुम्ही बघितलं असेल तर मागच्या 5 वर्षापूर्वी पुणे शहराला देशात नंबर आला होता आणि आता जर तुम्ही बघितलं तर पुणे शहर खूप मागे गेले त्या नंबरवर. त्याच्यामुळे आज विचार करायला लावण्याची गोष्ट आहे की पुणे शहरातला ज्या वेळेला पहिला दुसरा नंबर येतो आणि आता डायरेक्ट 10-12 नंबर येतो, म्हणजे काहीतरी चुकतंय हे नागरिकांच्या लक्षात आलेलं आहे आणि ती चूक नागरिक नक्कीच आता भरून काढतील इलेक्शनच्या माध्यमातून. यादीसाठी वाट बघावी लागली, नावासाठी वाट बघावी लागली, कसं होते मधले 2 दिवस? नाही हरकत नाही, नाव वाट नाही बघायला लागली. कारण का आम्हाला त्या ठिकाणी विश्वास होता की त्या ठिकाणी आपल्यालाच मिळणार आहे आणि मिळणार काय असं बाबा अगोदर आम्हाला थोडं थोडं सांगण्यात येत होतं सगळ्यांनाच आणि त्या पद्धतीने आम्ही पुढे पुढे चाललो होतो. पण सगळ्यांनीच आम्ही उमेदवारांनी इच्छुकांनी सगळ्यांनी चांगली तयारी केली होती. त्याच्यामुळं आमच्या मतदारसंघामध्ये तसे पाहायला गेले तर आमचे सगळे कॅपेबल उमेदवार होते की त्यांना जर प्रत्येकाला जर तिकीट दिलं असतं तर सगळे निवडून आले असते अशा कॅपेबिलिटीचे उमेदवार होते. त्याच्यामध्ये त्याच्यामधून काही 1-2 पॉईंट एखादा 1/2% माझा जास्त असेल बाकी सगळे आम्ही एक सारख्याच याचे होतो. त्याच्यामुळं काहीतरी वेगळ्या विचारांनीच आम्हाला त्या ठिकाणी अनेक वर्षाची तयारी आहे तुमची या मतदारसंघातली. समोरचा कॅन्डिडेट किंवा आता ज्यांच्यासोबत टक्कर होणार आहे या संदर्भात काय सांगा? ताई मी कधी कोणाला पाडण्याकरता उभा नाही राहत. माझं म्हणणं आहे की मी चांगला आहे म्हणून मतदान करा किंवा मी तुमच्याकरता काम करू शकतो म्हणून मतदान करा. समोरच्या उमेदवाराचं मी कधी नाव सुद्धा घेत नाही की मला तुम्ही सगळ्या इलेक्शनातून बघितलं असेल. तर माझा एवढाच विश्वास आहे की नागरिक हे मतदान करत असताना त्यांना ज्या भेडसावणाऱ्या समस्या आहेत त्याच्यावरती बोललं गेलं पाहिजे. तू चांगला मी वाईट ह्याच्यावरती इलेक्शन कधीच नसती. जर मी खरंच काहीतरी चांगलं काम केलं असेल तर तुम्ही चौकशी केली माझ्या कामाची तर नक्कीच माझे नागरिक सुद्धा तुम्हाला सांगतील की कशा पद्धतीने आपण काम करतो आणि कामाची पद्धत आहे. म्हणूनच आज संपूर्ण मतदारसंघामध्ये तुम्ही जात असेल जेवढे सर्वे आले सगळ्या पक्षांचे सर्वे आले विरोधकांचेही सर्वे आले त्याच्यामध्ये सुद्धा मी किती नंबरला आहे तुम्ही विरोधकांना विचारलं तर ते नक्की सांगतील. सो प्रचाराचा नारळ कधी तुम्ही सुरू होतोय किंवा फॉर्म कधी भरणार आहे? सोमवारी करायचा विचार करतोय कारण सुप्रियांची वेळ घेऊन त्या ठिकाणी आम्ही त्याचं नियोजन करतोय आणि त्याच्यामध्ये सर्व आघाडीचे जेवढे आमचे पक्ष मित्रपक्ष आहेत सर्वांना त्याच्यामध्ये सहभागी घेऊन विश्वास घेऊन त्या ठिकाणी इलेक्शनला पुढे जाणार. घरच्यांचा कसा सपोर्ट राहिला ह्या दिवसांमध्ये? घरचे 2 महिने झाले प्रचारात आहेत त्याच्यामुळं त्यांचा सपोर्ट तर घरच्यांचा सगळ्यात मोठा आहे आणि नातेवाईक मित्रमंडळी सगळी कामाला लागली आहेत. त्याच्यामुळं आमच्या पहिली दुसरी 2 फेऱ्या आमच्या पूर्ण झाल्या त्याच्यामुळं आम्हाला तिकिटाकरता मुंबईला जास्त जायला नाही लागले. एकाच दिवसात आम्हाला तिकीट मिळालं. पण बाकीच्यांना बघितलं असेल तर तुम्हाला काही महिनाभर काही काही जण विरोधी पार्टीची म्हणतोय मी की त्या ठिकाणी जाऊन बसली होती अजूनही तिकीट जाहीर झालं नाही. ज्या वेळेला माझं उमेदवारी जाहीर झाली त्याच्यानंतर त्यांचं तिकीट जाहीर झालं याच्यामध्येच माझा विजय झाला हे मी मानतो. नक्कीच सर, आमच्यापैकी कुणीही जर त्यांना तिकीट मिळालं असतं तर विजय नक्की झाला असता. इतका साधा सिंपल विचार करणारे सचिन दोडके होते. खडकवासला मतदारसंघातून ही उमेदवारी त्यांना मिळालेली आहे आणि ही खूप चुरशीची अशी लढत आपल्याला बघायला मिळणार आहे. असे सगळे व्हिडिओ पाहण्यासाठी पुणेरी आवाजला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.